आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा। नवा महाराष्ट्र न्यूज सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन ऑन करा। नोटिफिकेशन ऑन केल्याने आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचत राहील। वारणा पाणी बचाव कृती समितीच्या लढ्याला पाठिंबा देण्यासाठी शनिवारी शिरोळ तालुका बंद ठेवण्यात येणार असल्याची माहिती आमदार उल्हास पाटील यांनी पत्रकारांशी बोलताना दिली आहे। प्रशासनाने जी दडपशाही सुरू केली आहे ती आम्हाला मान्य नाही। समितीचा लढा हा योग्य मार्गाने सुरू असताना प्रशासनाने पोलिसांमार्फत गुन्हे दाखल केले। त्याच्या निषेधार्थ उद्या शिरोळ तालुका बंद ठेवून जनतेने सहकार्य करावे असे आवाहनही आमदार उल्हास पाटील यांनी केले आहे। जयसिंगपूरहून कॅमेरामॅन राजू इनामदार सह रमेश ढाले। या ठिकाणी या तमाम तालुक्याच्या वतीनं वारणाकाठचं म्हणणं काल महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि राज्याचे पर्यावरण मंत्री रामदासभाई कदम यांच्या कानावर घालून मी आज सकाळीच मुंबईवरून आलोय। आल्याबरोबर पहिल्यांदा चुकीच्या पद्धतीनं या वारणाकाठच्या शेतकऱ्यांच्यावरती गुन्हे दाखल करून त्यांच्यावरती अटकेची कारवाई करायचं काम चालू आहे। या गोष्टीचा निषेध म्हणून, कारण हे कुणाचं व्यक्तिगत दुखणं नाही, माझं सगळ्याच लोकांना विनंती आहे की तालुक्यातल्या सगळ्या जातीच्या धर्माच्या पक्षबंधनाच्या पलीकडे जाऊन उद्याचा एक दिवस या संपूर्ण वारणाकाठच्या लोकांना पाठबळ देण्यासाठी एक दिवस तालुक्यामध्ये कडकडीत बंद पाळावा। कारण हे पाणी फक्त त्यांच्यापुरतं मर्यादित नाही, पूर्ण तालुका वेगवेगळ्या मार्गानं हे पाणी पित आलंय आणि तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कॅन्सरचे रुग्ण आता निर्माण व्हायलेत। परवाच कॅम्पसच्या माध्यमातून 450-500 रुग्ण नवीन निघाले। हे तालुक्या दृष्टीनं भयानक असं भीषण चित्र आहे आणि म्हणून या संपूर्ण वारणाकाठच्या लोकांचं समर्थन देण्याकरता आणि या पाणी योजनेला विरोध करण्याकरता उद्याचा एक दिवस आपण सर्वांनी कामधंदा सोडून बाकीचे व्यापार बंद ठेवून कडकडीत बंद पाळावा आणि तो बंद सर्व पक्षीय असावा अशा पद्धतीची भूमिका या ठिकाणी मांडतो। या ठिकाणी वारणा बचाव आणि पंचगंगेचं शुद्धीकरण, प्रदूषण मुक्त पंचगंगा झाली पाहिजे यासाठी हा लढा आहे। या ठिकाणी सगळ्याच पक्षाचे वेगवेगळ्या पक्षाचे तालुक्याचे अध्यक्ष वेगवेगळे पदाधिकारी आहेत। त्यामुळं उद्याचा बंद सुद्धा हा सर्व पक्षीय असावा एवढीच्या निमित्तानं प्रार्थना करतो आणि उद्याचा बंद कडकडीत पाळून यशस्वी करावा असं आवाहन करून थांबतो। जय हिंद, जय भारत।